पण आस्थामध्ये आल्यापासून सर माझा टर्निंग पॉइंट आहे ऍक्च्युली आयुष्यातला माझा खूप मोठा टर्निंग पॉइंट आहे आस्थामध्ये येणं. कारण मला म्हणजे मला विश्वास बसलाय की आता मी 360 डिग्री माझं आयुष्य बदलू शकते इथून. त्यासाठी खरंच खूप धन्यवाद माझा विश्वास मला परत देण्यासाठी. थँक्यू सो मच. अवधूत साथे ट्रेनिंग अकॅडमी. सर मला एक शेअर करायचं होतं ऍक्च्युली. आस्था माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. आस्थामध्ये आल्यापासून मी म्हणजे माझा जो कॉन्फिडन्स वाढलाय ना तो मी सांगू शकत नाही सर. माझा कॉन्फिडन्स खूप लो होता, बट जो आस्थाने मला कॉन्फिडन्स दिलाय ना आता तो माझ्यासाठी खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणजे ट्रेडिंग करायची आस्थामध्ये का? ट्रेडिंग करायची तू बरी? हो ऍक्च्युली मी ट्रेडिंग करत नव्हते. मी जस्ट स्विंग ट्रेडिंग म्हणजे इन्व्हेस्टमेंट ठेवायची करून आणि ते लॉस मध्ये गेला पोर्टफोलिओ की मी ते तसंच राहायचं. मग ते काढतच नव्हते मी. म्हणजे मी इंट्राडे केलं नाही कधीच आणि ऑप्शन तर खूप लांबची गोष्ट आहे. मी कधीच इंट्राडे वगैरे केलं नाही. बट 1 वर्षापासून शोधत होते मी की मी काय करू. ट्रेडिंग खूप चांगली आहे, त्यामध्ये खूप आपण इन्कम वगैरे मिळवू शकतो, त्यामध्ये खूप पुढे जाऊ शकतो हे माहिती होतं. बट मग मी सर्च करत करत असंच मला तुमचाच एक व्हिडिओ दिसला होता एका छोट्या मुलासोबत. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर परत मी तुमचे दुसरे पण व्हिडिओ सर्च केले आणि मग त्यानंतर तुमचा आय ओपनर वेबिनार बद्दल कळलं मला. मग तो जॉईन केला आणि जॉईन केला त्या दिवशी मी पूर्ण पाहिला. त्या दिवशीच मी ठरवलं की मला आस्था जॉईन करायचं आहे म्हणून. मग मी 4 एप्रिलच्या आपल्या बॅचला हे केलं, एनरोल केलं आणि मग आस्थाची जर्नी सुरू झाली माझी. पण आस्थामध्ये आल्यापासून सर माझा टर्निंग पॉइंट आहे ऍक्च्युली आयुष्यातला माझा खूप मोठा टर्निंग पॉइंट आहे आस्थामध्ये येणं. कारण मला म्हणजे मला विश्वास बसलाय की आता मी 360 डिग्री माझं आयुष्य बदलू शकते इथून. आयुष्यात खूप सारे चढ उतार आले आहेत, सगळं पाहिलं आहे. पण आता जे मला पुढे माझं भविष्य दिसतंय तुमच्या सोबत तर ते खूप उज्ज्वल असेल असं मला आशा आहे. आणि त्यासाठी खूप खूप थँक्यू. तुमचा सगळ्यांचा विश्वास जो आहे ना तो माझ्यासाठी खूप महत्वाचा ठरला आहे सर. आणि त्यासाठी खरंच खूप धन्यवाद माझा विश्वास मला परत देण्यासाठी. थँक्यू सो मच. Become a pro, money will flow, the fastest way to grow. Avadhut Sathe Trading Academy. To register for our upcoming stock market eye openers, click on the link in the description box.